बटाटा म्हटलं की तो व्हेज लोकांचा प्रिय आणि बटाट्याच्या ना कधीच कोणालाच कंटाळा येत नाही. तर आजची आपली रुचकर मेजवानी आहे बटाट्याचा काचरा. साधारण 2 चमचे तेल घेतोय आपण. त्यानंतर इथे मी बटाटा घेतलेला आहे. काचरा म्हटल्यावर आपण तो बारीक चिरून घेतलेला आहे. तर आधी आपण थोडीशी हळद घालूया आणि मिक्स मसाला 1 चमचा, मीठ आणि हे आपण सगळं व्यवस्थित बटाट्याला लावून घ्यायचं आहे. आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण फोडणीला थोडीशी कोथिंबीर आणि राई घालणार आहोत, साधारण 1 चमचा. आणि राई पूर्णपणे तडतडून द्यायची व्यवस्थित. राई मस्तपैकी तडतडलेली आहे. आपण त्याच्यात हा बटाटा घालूया. व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर आपण ह्याला झाकण देऊन ठेवूया आणि 10 मिनिटाची वाट बघायची. आपण वाफ येऊन देऊया. बटाटे शिजलेत की नाही बघूया, कारण काचरा म्हटलं ना की थोडासा असा खरपूस झाला पाहिजे. बटाटे शिजलेले आहेत मस्तपैकी. ते पण वरतून कोथिंबीर घालण्यापेक्षा आपण आधीच ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. ती मिक्स करूया. गॅस बंद करूया. तर आपण ही काढून घेऊया भाजी. बटाट्याचा काचरा तयार आहे आणि तो गरम गरम फुलक्यांबरोबर खूप छान लागतो. तुम्ही जरूर करून बघा आणि आपण भेटूया पुढच्या रुचकर मेजवानीत.